नमस्कार, मी सरोज. मराठी फूड कल्चरमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 5 प्रकारचे समर रिफ्रेशिंग ड्रिंक्स, दॅट इज मोहितो मॉकटेल. ऑफकोर्स नॉन अल्कोहोलिक आहे. बऱ्याच लोकांना मोहितो म्हटलं म्हणजे ते कॉकटेल ड्रिंक आहे असं वाटतं, पण तसं नाही आहे, त्यात मॉकटेलही असतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी ज्यूस, कॉकटेल आणि मॉकटेल यातला डिफरन्स थोडक्यात सांगणार आहे. वॉटरमेलन मोहितो बनवायला का आवडेल, तर किड्स अँड ॲडल्ट फ्रेंडली हे समर ड्रिंक आहे, जे कमी साहित्यात कमी वेळात होणारं कूल लाईट आणि रिफ्रेशिंग असं हे वॉटरमेलन मोहितो आहे. तर ते कसं बनवायचं ते बघू. तर वॉटरमेलन मोहितो बनवण्यासाठी सगळ्यात आधी वॉटरमेलन कट करून टूथस्टिकने वॉटरमेलनच्या शक्य होतील तेवढे सीड्स काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने, नाही काढलेत तरी चालतात. वॉटरमेलनचे साईडचं कव्हर काढून मधल्या गराचे पीसेस करून घेतले आहेत मी. एक लिंबूची फोड घेऊन ग्लासच्या कडेला लिंबूला फिरवून घेऊ, म्हणजे लिंबूची टेस्ट ग्लासच्या कडेला लावून घ्यायची आहे. आणि मग वॉटरमेलन मॉकटेल बनवण्यासाठी ग्लासमध्ये घेणार आहोत वॉटरमेलनचे पीसेस. एखाद्या ठेचणी किंवा लाकडी मुसळने हलक्या हाताने क्रश करून घ्यायचे, म्हणजे मडल करून घ्यायचे किंवा मॅश करून घ्यायचे. यातले सीड्स राहू दिलेत तरी काही हरकत नाही. आता मस्त रस निघालेला आहे वॉटरमेलनचा. त्यानंतर कट करून घेतलेला लिंबू घेऊन ग्लासमध्ये टाकून घेऊ आणि मग 10 ते 12 मिंट लीव्स म्हणजे पुदिन्याची फ्रेश पाने पुन्हा एकदा मॅश करून घेऊ. लिंबू आणि पुदिन्याचा रस निघेल अशा प्रकारे मॅश करायचा आहे. आता यात घालू 1 टेबलस्पून शुगर पावडर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शुगरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तसं शुगर सिरप असेल तर तेही घालू शकता. त्यानंतर यात जाणार आहे आईस क्यूब किंवा क्रश आईस. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता सगळे इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आणि आता सोडा वॉटर टाकत ग्लास फुल करून घ्यायचा आहे. मस्त बबल इफेक्ट येण्यासाठी सोडा वॉटर शेवटी टाकायचं आहे. आणि मग 1/2 टीस्पून ब्लॅक सॉल्ट स्टर करून घेऊ थोडं स्ट्रॉने, म्हणजे सगळे फ्लेवर छान मिक्स होतील. हॉलिडेज पार्टीसाठी परफेक्ट असं हे मॉकटेल आहे. खूप रिफ्रेशिंग असं हे ड्रिंक आहे. तर हे वॉटरमेलन मोहितो समर सीझनमध्ये तर आवर्जून बनवलं पाहिजे. आणि आता गार्निश करून घेऊ लेमन स्लाइस विथ पीस ऑफ वॉटरमेलन अँड मिंट लीव्स. आता आपण बनवणार आहोत ककुंबर मोहितो. त्यासाठी घेतली आहे स्लाइस केलेली काकडी. लहान असेल तर 1 घ्यायचे आणि मोठी असेल तर 1/2 घ्यायचे. आणि काकडीची साल काढून छोटे छोटे पीसेस कट करून घेतलेत मी. सगळ्यात आधी घेणार आहे कट केलेली काकडी. एका ग्लासमध्ये टाकून घेऊ आणि त्यानंतर कट केलेला लिंबू, मग 7 ते 8 पुदिन्याची पाने. जास्त घेतली तरी चालतील, मस्त फ्लेवर येतो मिंटचा. आणि मग याला आपण एखाद्या मडलरने किंवा लाकडी मुसळने मडल करून घेऊ. इंटरेस्टिंग थिंग मी तुम्हाला सांगणार आहे की मोहितो लोक स्पेलिंग MOJITO आहे म्हणून मोजितो म्हणतात, पण तसं नाही आहे. या ड्रिंकला बाहेर मोहितोच म्हटलं जातं. मोजितो हे क्युबांचं ड्रिंक आहे. स्पॅनिश ही क्युबाची ऑफिशियल लँग्वेज आहे आणि स्पॅनिशमध्ये जेला H म्हणून संबोधलं जातं, म्हणून मोजितो न म्हणता मोहितो म्हटलं जातं. लक्षात ठेवा, ब्लेंड करायचं नाही आहे, म्हणजे काकडी, लिंबू आणि पुदिन्याचा फ्लेवर छान उतरेल अशा पद्धतीने मडल करायचं आहे. तुम्ही बघू शकता सगळं छान मॅश झालेलं आहे, मस्त रस निघालेला आहे. आता घेऊ शुगर पावडर 1 टेबलस्पून. त्यानंतर यात जाणार आहे आईस क्यूब. कोल्ड वॉटर किंवा क्रश आईसही घालू शकता. मग घेणार आहोत खस सिरप. 1 ते 1.5 टेबलस्पून खस सिरप टाकून घेऊ. हे थिक खस सिरप शुगर, वॉटर आणि सायट्रिक ॲसिड तसंच खसचा इसेन्स वापरून बनवतात. आणि हे खस सिरप खस ग्रासच्या रूट्सपासून बनवलं जातं. खस हे आयर्न, मॅग्नीज आणि व्हिटॅमिन B6चा एक्सलंट सोर्स आहे. सिरप मिक्स करून घेऊ, म्हणजे सगळे फ्लेवर छान मिक्स होतील. आणि मग सोडा वॉटर टाकून घ्यायचं आहे. लिंबू, काकडी, पुदिना आणि खस हे 4 साहित्य एकत्र केल्यावर हे रिफ्रेशिंग ड्रिंक तयार होतं. स्टर करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित मिक्स होईल. कूल, हेल्दी आणि रिफ्रेशिंग असं ककुंबर मोहितो तयार आहे. मस्त बबल इफेक्ट आला आहे सोड्यामुळे. पुन्हा एकदा स्टर करून घेऊ स्ट्रॉने. तर अशा प्रकारे समर सीझनसाठी परफेक्ट असं ककुंबर मोहितो तयार आहे, जे आपण मिंट लीव्स, ककुंबर आणि लेमनसारखे क्लासिक फ्लेवर वापरून बनवलं आहे विथ हिंट ऑफ खस सिरप. या मॉकटेलमुळे केवळ शरीर हायड्रेट होतं असं नाही, तर या समर डेजमध्ये बॉडी टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी खूप हेल्पफुल असं हे ड्रिंक आहे. गार्निश करून घेऊ लेमन स्लाइस आणि ककुंबर स्लाइसने. आता बघूयात इंटरेस्टिंग आणि डेलिशियस अशी रेसिपी, दॅट इज स्ट्रॉबेरी मोहितो. चला तर मग स्टार्ट करूयात. स्ट्रॉबेरी मोहितोसाठी लागणार आहे स्ट्रॉबेरी, लिंबू, फ्रेश पुदिना, शुगर पावडर,
आईस क्यूब. एक लिंबूची फोड घेऊन ग्लासच्या कडेला लिंबूला फिरवून घेऊ, म्हणजे लिंबूची टेस्ट ग्लासच्या कडेला लावून घ्यायची आहे. आणि मग 3 मोठ्या स्ट्रॉबेरी घेऊन ग्लासमध्ये टाकू मडल करून घ्यायचं आहे, किंवा एका वाटीत मॅश करून घेतलं तरी चालेल. तर ज्यूस म्हणजे एखादा व्हेजिटेबल किंवा फ्रूटच्या रसात आवडत असेल तर शुगर ॲड केलं म्हणजे तयार होतं ज्यूस. तसंच छान ज्यूस तयार झालेला आहे स्ट्रॉबेरीचा. त्यानंतर यात ॲड करू कट केलेले लेमन आणि मग 7 ते 8 मिंट लीव्स म्हणजे पुदिनाची पाने. पाहिजे असेल तर तुम्ही पुदिना वाढवू शकता. हे ड्रिंक फ्लेवरफुल आणि रिफ्रेश करण्यासाठी फ्रेश पुदिना आणि लिंबूचा रस गरजेचा असतो. मग 1 टेबलस्पून शुगर पावडर घेऊ आणि आता यात जाणार आहे आईस क्यूब. थोडं मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकाल सगळे फ्लेवर छान मिक्स झालेले आहेत. तर पुन्हा थोडे आईस क्यूब घालू आणि शेवटी सोडा वॉटर टाकून ग्लास फुल करून घ्यायचा आहे. थोडं मिक्स करून घेऊ स्ट्रॉने. स्ट्रॉबेरी ज्यूससोबत पुदिना आणि लिंबू मिक्स केला आहे फ्लेवर देण्यासाठी. इथे आपला इंटरेस्टिंग आणि डेलिशियस असा स्ट्रॉबेरी मोहितो रेडी आहे. गार्निश करून घेऊ लेमन स्लाइस, मिंट लीव्स विथ स्ट्रॉबेरी. आता बघूयात रिफ्रेशिंग ऑरेंज मोहितो मॉकटेल रेसिपी. आधी एक लिंबूची फोड घेऊन ग्लासच्या कडेला लिंबू फिरवून घेऊ, म्हणजे लेमन ज्यूस लावून घेणार आहे. नंतर शुगर पावडरमध्ये ग्लास उलट करून बुडवून घ्यायचं आहे. आता स्लाइस करून घेतलेले ऑरेंज टाकून घेऊ ग्लासमध्ये. सीड्स काढून घेतले आहेत मी ऑरेंजमधल्या. आणि मग कट करून घेतलेला लिंबू. नंतर 8 ते 10 मिंट म्हणजे पुदिनाची पाने. आवडीनुसार पुदिन्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. मडल करून घ्यायचं आहे म्हणजे सगळे इन्ग्रेडियंट्सचे फ्लेवर मिक्स होतील. ज्यूस म्हणजे काय हे मी आधी सांगितलं आहे. तर आता मॉकटेल म्हणजे ज्यूससोबत एखादा इन्ग्रेडियंट्स मिक्स करतो आहे एखाद्या फ्लेवर देण्यासाठी, तर ते होतं मॉकटेल. आणि मॉकटेलमध्ये जर अल्कोहोल मिक्स केलं तर ते होतं कॉकटेल. मस्त क्रश झालेला आहे ऑरेंज. पुदिना आणि लिंबूही छान पिळला गेलेला आहे. त्यानंतर ॲड करू ऑरेंज पल्प. ऑरेंज पल्प मी घरीच बनवलेला आहे. मग 1 टेबलस्पून शुगर पावडर. शुगर सिरप घातलं तरी काही हरकत नाही, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही घालू शकता. त्यानंतर यात घालणार आहोत हाफ ग्लास भरेल एवढा आईस क्यूब. ऑरेंज ज्यूसमध्ये लेमन आणि पुदिनाचा फ्लेवर मिक्स होईल असं स्ट्रॉने मिक्स करून घेऊ. आणि इथे मी सोडा वॉटरने ग्लास फुल करून घेणार आहे. त्यानंतर यात जाणार आहे हाफ टीस्पून ब्लॅक सॉल्ट. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता आपलं ऑरेंज मोहितो रेडी आहे. स्ट्रॉने स्टर करून घेऊ. आय लाईक दिस नॉन अल्कोहोलिक ब्रंच ड्रिंक्स, कारण पूर्ण फॅमिली हे ड्रिंक एन्जॉय करू शकते. खूप थंड आणि रिफ्रेशिंग असं ऑरेंज मोहितो तयार आहे. तर गार्निश करून घेऊ लेमन स्लाइस अँड ऑरेंज स्लाइसने. आता बनवूयात व्हर्जिन मोहितो. व्हर्जिन मोहितो हे असं सॉफ्ट ड्रिंक आहे जे आपण अतिशय झटपट बनवू शकतो. हे ड्रिंक्स मोस्टली हॉटेल्स किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळतं. तशी त्याची किंमत खूप जास्त असते, पण आपण खूप सोप्या पद्धतीने घरीही बनवू शकतो. आधी एक लिंबूची फोड घेऊन ग्लासच्या कडेला लिंबू फिरवून घेऊ, म्हणजे लेमन ज्यूस लावून घेणार आहे. आणि नंतर शुगर पावडरमध्ये ग्लास असा उलट करून बुडवून घ्यायचा आहे. कट करून घेतलेले लिंबू घेणार आहे ग्लासमध्ये. त्यानंतर घेणार आहे 10 ते 12 मिंट लीव्स म्हणजे पुदिनाची पाने. आणि मग आता याला आपण मडल किंवा मॅश करून घेऊ 1-2 ते 3 मिनिट. असं केल्याने तुम्ही बघू शकाल पुदिना आणि लिंबूचा रस छान बाहेर येताना दिसतोय. यालाच आपण फ्रेश मिंट मोहितो असंही म्हणतो. अगदी नॅचरल इन्ग्रेडियंट्स वापरून बनवलं जातं हे व्हर्जिन मोहितो. आता ॲड करू 1 टेबलस्पून शुगर पावडर. अवेलेबल असेल तर तुम्ही शुगर सिरपही वापरू शकता. आणि मग 1 टीस्पून ब्लॅक सॉल्ट टाकून घ्यायचं आहे. आणि मग यात जाणार आहे आईस क्यूब. थोडं हलवून घेऊ. तुम्ही व्हर्जिन मोहितो बनवत असाल तर केव्हाही फ्रेश लिंबू आणि फ्रेश पुदिना यूज करणंच बेस्ट असेल. या डिलिशियस व्हर्जिन मोहितो मॉकटेलचं बेनिफिट म्हणजे हे खूप हेल्दी आणि डायजेशनसाठी खूप बेनिफिशियल आहे. आणि टाकणार आहोत सोडा वॉटर. किनले सोडा मी घेतला आहे. तुम्ही पाण्यात सोडा पावडर टाकूनही वापरू शकता. आणि मग स्टर करून घ्यायचं आहे, म्हणजे पुदिना आणि लेमनचा फ्लेवर छान मिक्स होईल. रिफ्रेशिंग असं व्हर्जिन मोहितो तयार आहे. खूप इझी आणि क्विक रेसिपी आहे. तर मग गार्निश करून घेऊ लेमन स्लाइसने. तर अशा प्रकारे आज आपण बघितलेत 5 टाईप्सचे इंटरेस्टिंग डिलिशियस असे मोहितो मॉकटेल. तर या समर सीझनमध्ये हे रिफ्रेशिंग ड्रिंक्स नक्की ट्राय करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपींची नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळतील.